नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत तवा पनीर। तवा पनीर बनवण्यासाठी एका पॅन मध्ये 2 चमचे बटर घालून ते वितळवून घ्या। बटर वितळल्यानंतर त्यात 1 चमचा ओवा घालून तो परतवून घ्या। त्यानंतर त्यात 1 वाटी बारीक कापलेला कांदा घालून तो गोल्डन ब्राउन होईपर्यंत परतवून घ्या। कांदा गोल्डन ब्राउन झाल्यानंतर त्यात 3 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या व 2 चमचे आल्याची पेस्ट घालून हलवून घ्या। त्यानंतर त्यात अर्धी वाटी बारीक कापलेली कांद्याची पात घालून ती थोडी शिजवून घ्या। पात शिजल्यानंतर त्यात 2 टोमॅटोची प्युरी घालून ती हलवून घ्या। त्यानंतर त्यात पाऊण वाटी मलाई घालून पुन्हा एकदा हलवून घ्या। त्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद, 2 चमचे धना जिरा पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा वेलची पावडर व 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालून सर्व मसाले एकत्र करून घ्या। त्यानंतर त्यात चवीप्रमाणे मीठ व 250 ग्राम पनीरचे चौकोनी तुकडे घालून ते मसाल्यात एकत्र करून घ्या। त्यानंतर त्यावर थोडी बारीक कापलेली कांद्याची पात घालून हलवून घ्या। अशा प्रकारे तवा पनीर तयार।